नमस्कार, मी तनुजा. तनुजा रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत करते. तर इथे आपली ही भाजी तयार झालेली आहे. खूप छान रंग आलेला आहे आणि तितकीच मस्त अशी तर्री आलेली आहे. पाहता क्षणी खावीशी वाटेल अशी ही भाजी आपली तयार झालेली आहे. तर मक्याच्या कणसापासून एक भाजीचा वेगळा प्रकार आज आपण पाहणार आहोत. खानदेशी रेसिपी आहे ही, तितकीच गुजरातमध्ये देखील बनवली जाते. खूपच चविष्ट, चमचमीत आणि झणझणीत असा हा भाजीचा प्रकार आहे. तेव्हा ही रेसिपी बनवण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. आणि रेसिपी आवडली तर आपल्या तनुजा'स रेसिपी मराठी या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. सोबतच व्हिडिओ लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकनही प्रेस करा. तर मसाला मकई किंवा मकई दोडे याची भाजी कशी बनवायची ते आपण पाहूयात. भाजी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूयात. तर इथे आपल्याला हे सुके मसाले लागणार आहेत, ते आपण ड्राय रोस्ट करून त्याची पावडर बनवून घेणार आहोत. त्याचबरोबर कांदा, लसूण, आलं, खोबरं हे छान तांबूस रंगावरती परतून आणि त्याची पेस्ट बनवून घेणार आहोत, एक वाटण करणार आहोत. आणि हे जे सुके मसाले आहेत ते आपण फोडणीमध्ये वापरणार आहोत. त्याचबरोबर तेल आणि पाणी लागणार आहे आपल्याला. इथे मी 1 किलो म्हणजेच 3 नग अमेरिकन मकई म्हणजेच स्वीट कॉर्न घेतलेले आहे आणि त्याचे असे 1 ते 1.5 इंचाचे तुकडे करून आणि 1/2 चमचा मीठ घालून कुकरला 3 शिट्ट्या करून घेतलेले आहेत. भाजीसाठी लागणाऱ्या सर्व साहित्याचं प्रमाण मी व्हिडिओच्या खाली जे डिस्क्रिप्शन बॉक्स आहे त्यामध्ये दिलेलं आहे, तिथे तुम्ही चेक करू शकता. काय होतं, साहित्य सांगायला गेलं की व्हिडिओ जरा मोठा होतो त्यामुळे मी ते टाळलेलं आहे. तर इथे सर्वात अगोदर हे जे ड्राय रोस्ट करण्याचं साहित्य आहे त्यामध्ये आपण ही 1 चमचा हरभरा डाळ आहे ती छान तांबूस रंगावरती परतून घ्यायची आहे. हे सर्व मसाले आपण ड्राय रोस्ट करणार आहोत. फक्त तमालपत्र आणि मसाला वेलची आपण फोडणीमध्ये घालणार आहोत अख्खे. तर यातलं मॉइश्चर जाऊन आणि जरासा रंग बदलेपर्यंत आपल्याला ही चणा डाळ भाजून घ्यायची आहे. इथे डाळ जरा भाजली गेलेली आहे. यामध्येच आता आपण हे बाकीचे मसाले घालणार आहोत. तर इथे 2 तुकडे मी स्टारफूल, 1 दालचिनीचा तुकडा, त्याचबरोबर हिरवी वेलची, लवंग, मिरी आणि हे ते दगडफूल घेतलेला 1 छोटासा तुकडा, 1 चमचा धने, 1 चमचा बडीशोप आणि 1/2 चमचा शहाजिरं हे सर्व घालायचं आहे. आणि आपल्याला मध्यमाचेवरती हे ड्राय रोस्ट करून घ्यायचं आहे. त्यातील जे काही मॉइश्चर आहे ते जाईल आणि छान फ्लेवर रिलीज होईल इतपतच आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. तर इथे आपले मसाले रोस्ट करून तयार आहेत. आता हे मी काढून घेते. त्याचबरोबर इथे 1 चमचा खसखस आहे तीही भाजून घ्यायची आहे. अगदी कमी गॅसवरती आपल्याला ही लालसर होईपर्यंत भाजायची आहे. खसखस पटकन भाजली जाते त्यामुळे सतत हे असे मिक्स करत भाजून घ्यायची आहे. खसखसही भाजून झालेली आहे, ती एका प्लेटमध्ये काढून घेते. आणि याच कढईमध्ये साधारण 1 चमचा तेल घातलेलं आहे मी. आणि या तेलावरती आपण कांदा, लसूण, आलं, जे आपलं वाटणाचं साहित्य आहे ते अगदी तांबूस रंगावरती परतून घेणार आहोत. तर इथे 1 मध्यम आकाराचा कांदा मी असा स्लाइस करून घेतलेला आहे. मोठा असला तरी चालेल कारण आपण हा परतून मिक्सरला अगदी फाईन अशी पेस्ट बनवून घेणार आहोत. आणि ह्या जरा 1-2 मिनिट परतून झाले की त्यामध्ये बाकीचे साहित्य आपण घालणार आहोत. तर कांदा जरा लवकर परतला जावा म्हणून त्यासाठी मी इथे जरासं मीठ घालते. 1-2 मिनिट परतून झालं की यामध्ये आता आपण हे 1 इंच आल्याचे तुकडे, 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि 1 चमचा कोथिंबिरीचा देठाचा भाग आणि त्याचसोबत इकडे 3-4 कढीपत्त्याची पानं मी इथे घातलेली आहेत तांबूस होईपर्यंत परतून घेणार आहोत. पहा तुम्ही इथे या कांद्याचा रंग बदललेला आहे. आणि यामध्येच इथे मी हे साधारण 2 ते 3 चमचे खोबऱ्याचा खीस आहे तोही घालते, म्हणजे तोही कांद्याबरोबर छान परतला जाईल. इथे मी खोबरं घातल्यानंतर देखील खूप छान असं तांबूस होईपर्यंत हे सर्व वाटणाचं साहित्य परतलेलं आहे. अशा पद्धतीने अगदी व्यवस्थित परतून घेतलं की भाजीला एक वेगळी चव येते आणि जेव्हा आपण फोडणी देऊ तेव्हा हा मसाला परतण्यासाठी वेळ लागत नाही. प्लेटमध्ये काढायचं म्हणजे पटकन थंड होईल. त्याचबरोबर इकडे जे आपण ड्राय रोस्ट केलेले मसाले होते याची मी पावडर बनवून घेते. इथे मसाल्यांची पावडर तयार आहे. तर मिक्सरला फिरवल्यानंतर एकदा मी चाळणीने चाळून घेतलेले आहेत त्यामुळे त्याचे काहीसे रवाळकण भाजीमध्ये लागणार नाहीत. आणि याच मिक्सर जारमध्ये आपण हे वाटण बनवून घेणार आहोत. तर सुरुवातीला पाणी न घालता मी हे वाटून घेते आणि नंतर लागेल असं आपण पाणी घालणार आहोत. या वाटणाच्या साहित्यामध्येच आपण जी भाजलेली खसखस आहे तीही घालायची आहे.
हे पहा, अशा पद्धतीने एकदा वाटून झालं की यामध्ये आता जरासं पाणी घालायचं आहे आणि स्मूद असं वाटून घ्यायचं आहे. तर हे पहा, इथे मी गरजेनुसार पाणी घालून अगदी स्मूद असं हे वाटण बनवून घेतलेलं आहे. तर इथे एक कढई गरम करून घेतलेली आहे आणि यामध्ये तेलाच्या किटलीमधील जी पळी असते ते दोन पळ्या मी तेल घातलेलं आहे. या भाजीसाठी तेल जरा जास्त वापरावं लागतं. आणि यामध्येच आता आपण ही जी मसाला वेलची आहे ती जराशी फोडून घालणार आहोत. त्याचबरोबर एक तमालपत्र घालायचं आहे, सोबतच एक चमचा जिरं घातलेलं आहे. जिरंही छान फुललेलं आहे. त्याचबरोबर इकडे 8 ते 10 कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. आणि यामध्येच आपण हे वाटण घालायचं आहे. हे वाटण्याचं साहित्य आपण अगोदरच खूप छान असं परतून घेतल्यामुळे फार वेळ लागत नाही हे परतण्यासाठी. हा मसाला आपल्याला मध्यमाचेवरती तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. पहा, तुम्ही लगेचच या मसाल्याने तेल सोडलेलं आहे. आता या फोडणीमध्येच जराशी कोथिंबीर घालायची आहे, त्याची चव छान लागते भाजीमध्ये. आणि हे ड्राय रोस्ट केलेल्या मसाल्यांची पावडर तीही घालायची आहे. यामध्ये जी आपण चणा डाळ वापरलेली आहे त्यामुळे भाजीला एक दाटसरपणा येतो. याऐवजी तुम्ही इथे बेसन देखील एक चमचा वापरू शकता. तर आता हे परतून झालेलं आहे आणि यामध्येच आता आपल्याला हे मसाले घालायचे आहेत. तर यामध्ये ते 1/4 चमचा हळद आणि हा माझा घरगुती कांदा लसूण मसाला आहे तो घातलेला आहे 2 चमचे, 1 चमचा तिखट मिरची पावडर आणि 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर. यामुळे आपल्या भाजीला छान रंग येईल. आणि आता हे आपल्याला सर्व परतून घ्यायचं आहे. मसाले करपू नयेत म्हणून इथे जरासं पाणी घालणार आहे मी. तर हे जे मिक्सरचं भांडं आहे यामध्ये जरासं पाणी घालून मी हे मसाल्यात घातलेलं आहे, त्यामुळे मसाल्यांचा फ्लेवर छान उतरेल भाजीमध्ये. हे पहा, इथे आता छान मसाला आपला परतला गेलेला आहे. मसाल्याने छान तेल सोडलेलं आहे आणि एक चमक आलेली आहे मसाल्यावरती. तर यामध्ये आता आपण गरम पाणी घालणार आहोत. ज्यावेळेस असे आपण मसाला बनवतो आणि अशा पद्धतीने परतून घेतो तेव्हा थंड पाण्याच्या ऐवजी शक्यतो गरम पाण्याचाच वापर करा, म्हणजे भाजीला एक छान चव येते आणि रंगही छान येतो. ही भाजी फार घट्ट नसते, पातळच असते. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे पाण्याचा वापर कमी जास्त करू शकता. त्याचसोबत इथे चवीनुसार मीठ घालायचं आहे, कारण आपण मकई वापरताना देखील मीठ घातलेलं आहे. त्या हिशोबाने इथे मीठ घाला. सोबतच 1 चमचा साखर घालायची आहे. स्वीटकॉर्न ही नावाप्रमाणेच नॅचरलीच गोड असते आणि त्यासोबत 1 चमचा साखर घातली तर अशा ह्या स्पायसी रश्श्यासोबत हे स्वीटकॉर्नचे बुट्टे डिप करून खायला खूप छान असे लागतात, मस्त मजा येते. हे पहा, इथे भाजीला उकळी आलेली आहे आणि त्या उकळलेल्या भाजीमध्ये हे जी वाफवलेले मक्याचे हे काप आहेत ते आपल्याला यामध्ये सोडायचे आहेत. तर ही स्वीटकॉर्न जी आहे ती गोड असते नॅचरली आणि हा आपला मसाल्यांचा स्पायसीनेस आणि तिखटपणा यामुळे ह्या भाजीला खूप छान चव येते. म्हणजे तिखट आणि गोड अशी ही भाजी आपली होते. तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी आंब्याच्या लोणच्याची जी कोय आहे ती भाजीमध्ये डिप करून खाल्लीच असेल. तशाच पद्धतीने हे जी मकई आहे ही अशा या बुट्ट्यासकट आपण ह्या रश्श्यामध्ये डिप करून करून खायची आहे. खूप छान गोड आणि तिखट अशी चव लागते. पण खूप गरम भाजी खाऊ नका, ते तुम्हाला भाजू शकतं. तर पहा, अजून आपली भाजी तयार होत आहे तोपर्यंतच किती छान रंग आलेला आहे भाजीला. तर आता हे मकईचे जे काप आहेत ते आपल्याला 8 ते 10 मिनिट ह्या रश्श्यासोबत शिजून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याचा छान फ्लेवर या मकईला लागला जाईल. तर हे पहा, इथे 8 ते 10 मिनिटानंतर आपली ही भाजी अशा पद्धतीने तयार आहे. खूप छान रंग आलेला आहे आणि चव देखील अप्रतिम अशी झालेली आहे. या रेसिपीमध्ये एक महत्त्वाची टिप म्हणजे ही भाजी बनवताना शक्यतो स्वीटकॉर्नचाच वापर करा. देशी किंवा गावरान मकईची अशी हवी ती टेस्ट येणार नाही. हे जे मसाला दोडे आणि रस्सा आहे तो तुम्ही हे मकईचा बुट्टा यामध्ये डिप करून तर खाऊ शकताच, पण तितकेच ती चपातीसोबत, भाकरीसोबत आणि भातासोबत अप्रतिम लागते. सोबत प्लेटमध्ये कांदा आणि लिंबू द्यायला विसरू नका. लिंबू घातल्यानंतर देखील या भाजीची चव खूप जास्त वाढते. मला ही भाजीची रेसिपी माझ्या एका मैत्रिणीने सांगितलेली आहे. ती शहाद्याची आहे, नंदुरबार जिल्हा येतो. म्हणजे ही खानदेशी रेसिपी आहे, गुजरातमध्ये देखील बनवली जाते.
तर मला ही भाजी खूप आवडली म्हणून मी तुमच्याशी शेअर केली. तर असा हा भाजीचा आगळा वेगळा प्रकार मी तुम्हाला दाखवलेला आहे. रेसिपी आवडली तर नक्की करून पहा आणि केल्यानंतर मला कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. मी तुमच्या कमेंट्सची वाट पाहत असते आणि त्यामुळे मला नवीन व्हिडिओसाठी मोटिवेशन मिळतं. सोबतच चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.